बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. आमदार निलेश राणेंचा मंत्रिपदावर हक्क आहे. निलेश राणेंनी मंत्रिपद मिळालं पाहिजे अशी थेट मागणी शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत यांनी केली आहे. मंत्री उदय सामंत व्यासपीठावर असताना ते बोलत होते. पाहुयात निलेश राणेंच्या वाढदिनी नेमकं काय घडलं. उद्या 17 तारीखला निलेशजींचा वाढदिवस होता. आम्ही फोनवरती त्यांच्याशी संपर्क साधला. साहेब, आम्हाला यावेळी मालवण बोर्डिंग येते तुमचा वाढदिवस साजरा करायचा आहे, आम्हाला वेळ द्या. निलेशजी म्हणाले, महाराष्ट्र विधिमंडळाचं अधिवेशन चालू आहे आणि माझा वाढदिवस सोमवार या दिवशी येतोय, तेव्हा मी एक लोकप्रतिनिधी आहे, मला त्या ठिकाणी हजर राहिलं पाहिजे. मला कामकाजावरती लक्ष देऊन माझ्या मतदारसंघामध्ये जे मूलभूत जे प्रश्न आहेत ते त्या ठिकाणी मांडले पाहिजे. आम्हाला राणे साहेबांनी शिकवण दिली आहे की कामकाजाचा वेळ असताना अन्य गोष्टी करायचे नाही. मी तुम्हाला रविवारचा टाइम देतो आणि त्याप्रमाणे रविवारचा आम्हाला वेळ निलेशजीने दिला उद्या अधिवेशन असल्यामुळे. आणि आपल्याला माहिती आहे गेले 3 महिने निलेशजी या मालवण बुडामधून निवडून आल्यानंतर कशा प्रकारे काम करतायत. हे आपल्याला आता 5 एसटी दिसत आहेत नवीन. हे 5 एसटी निलेशजीच्या माध्यमातून पालकमंत्री नितेशजी राणे असतील, राणे साहेब असतील, याच्या माध्यमातून आपल्याला नवीन 5 एसटी या 3 महिन्यामध्ये निलेशजीने आपल्याला मिळवून दिले. एक अँब्युलन्स दिली. अनेक प्रश्न, मुंबई गोवा रस्ता असो, मच्छीदारांचे प्रश्न असो, प्रत्येक प्रश्नावरती अभ्यासपूर्वक भाषण विधिमंडळ मध्ये करताना आपल्याला सर्वांना पाहायला मिळेल. आज आपण संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये फिरत असताना प्रत्येक जण म्हणतोय गेल्या 10 वर्ष आम्ही चूक केली. अतिशय हुशार आणि बुद्धिमान आणि कर्तव्यदक्ष असा आमदार आम्ही खरोखरच आता आम्ही निवडून दिले आहे. अशा प्रकारचे उद्गार जेव्हा आम्हाला ऐकायला येतात तेव्हा खरोखरच आमचं ऊर भरून येतं. आज निलेशजी प्रत्येक विषयावरती जेव्हा बोलतात तेव्हा जुने जाणते सुद्धा आमदार मंत्री सुद्धा बघत राहतात. त्यांच्या खांद्याला खांदा देऊन नितेशजी तर किल्लाच लढवत आहेत. नितेशजीने पारंपरिक मच्छीमारांना जो 3 महिन्यामध्ये मंत्री झाल्यापासून जो काही न्याय दिलाय, नाही तर पहिले आमदार बोटीवर जायचे आणि बोटी पकडून आणायचे. परंतु नितेशजी साहेबांनी अभ्यासपूर्वक मंत्रीपद घेतल्यानंतर सर्वच पर्सनॅलिटी योग्य तो धडा शिकवला आणि पारंपरिक मच्छीमारांना खऱ्या अर्थाने न्याय दिला. ही दोन्ही मुलं राणे साहेबांची आहे. मला या ठिकाणी मी उदय सामंतच्या अगोदर बोललो, उदय सामंत साहेबांना जायचंय, पण मी तुम्हाला मुद्दाम मी तुमच्या आधी बोललोय. निलेशजींना शिंदे साहेबांनी तिकीट दिलं आणि या 3 महिन्यामध्ये शिवसेनेचं जे वातावरण निलेशजींनी केलंय, निलेशजींच्या नेतृत्वाखाली जी शिवसेना उभी राहत आहे, कारण तुम्ही एक महत्वाचा घटक आहे शिवसेनेमध्ये शिंदे साहेबांबरोबर. आम्हाला 2-2.5 वर्षामध्ये आम्हाला मंत्रिपद पाहिजे आहे त्या कोट्यातून, म्हणून तुम्हाला मी या ठिकाणी थांबवलंय. आमचे आमदार या ठिकाणी कष्ट करतायत, संघटना वाढवतायत. आपल्याला या जिल्ह्यामधला फरक शिमगा रोमाट प्रत्येक गावामध्ये असताना सुद्धा वेळेवर लोक आशीर्वाद देण्यासाठी निलेशजीने आल्यात. प्रत्येक गावामध्ये आज शिमग्याचे उत्सव आहेत, होळीचे उत्सव आहेत, निशाणा बाहेर पडलेली आहेत. त्यामुळे तुम्ही हे बघितलं पाहिजे की निलेशजी ज्याप्रमाणे काम करतायत त्यामुळे तुम्ही शिंदे साहेबांना या ठिकाणी जाऊन ते सगळं पोचवलं पाहिजे. आणि आमच्या कार्यकर्त्यांची आग्रह आहे 2.5 वर्षामध्ये जे परिवर्तन होणार आहे, खाती बदल होत असतील, या खात्यामध्ये निलेशजी मागणार नाही, पण आमचा हक्क आहे. जर तुम्हाला शिवसेना या ठिकाणी मजबूत होई पाहिजे असेल तर निलेशजींना तुम्हाला आशीर्वाद द्यावाच लागेल. यासाठी मी तुमच्या अगोदर जरा बोलतोय. तुम्ही वेळा तिळ या ठिकाणी देऊन आलात. राणे साहेबांची 2 मुलं आहेत. आज मला खऱ्या अर्थाने या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 90 मध्ये राणे साहेब आले आणि पक्ष महायुतीचा कुठचाही असो, मी ठामपणे सांगू शकतो, मी तरी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख असलो तरी आम्ही राणे साहेबांच्या इशाऱ्यावरती चालणारी माणसं आहोत. राणे साहेब जे बोलतील, जे सांगतील तेच आम्ही करणारी माणसं आहोत. त्यामुळे हे सगळं या जिल्ह्यातलं जे राजकारण आहे, हे जे कार्यकर्ते आहेत, हे राणे साहेबांच्या शब्दावरती एक संघ चालणारी ही सगळी मंडळी आहे. हे मी तुम्हाला आवर्जून या ठिकाणी सांगेन. राणे साहेब म्हणजे आमचं कुटुंब आहे.
आम्हाला राणेसाहेबांनी कुठलाही आदेश द्यायचा आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी तो पालन करायचा. त्यामुळे इथे महायुती जरी असली तरी अंतिम राणेसाहेब जे सांगतील तेच या ठिकाणी होणार. कोणीही लक्ष्मी रेषा राणेसाहेबांच्या आदेशाशिवाय ओढाळू शकत नाही, एवढं या ठिकाणी मी आपल्याला सांगतो. आज राणेसाहेब आणि निलेशजी साहेब या ठिकाणी आज खरोखर आनंद आहे. मला तर अतिशय आनंद झाला की बाळासाहेबांच्या सभेनंतर पहिल्यांदा या ठिकाणी शिवसेनेचा जो मेळावा होतो आहे, निलेशजींचा जो आनंद उत्सव या ठिकाणी होतो आहे, ती बाळासाहेबांना साजेसारखी या ठिकाणी लोकांनी उत्स्फूर्त या ठिकाणी येऊन पुन्हा एकदा शिवसेनेचं वातावरण या ठिकाणी निर्माण केलं. निलेशजी तर 100% 5 वर्षामध्ये त्या मतदारसंघाचा कायपालट करतील. नितेशजी बद्दल तर मी बोलणार नाही. पूर्ण महाराष्ट्र ही दोन्ही मुलं महाराष्ट्रामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये वेळ देऊन, जिल्ह्यामध्ये वेळ देऊन, प्रत्येक वेळ टीव्हीवर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये आपल्याला ही सर्वजण फिरताना पाहायला मिळत आहेत. हे दोन्ही तरुण जे नेतृत्व आहे ते दोन्ही पक्षांना पोषक आहे असं माझं म्हणणं आहे. दोन्ही पक्षाला मोठं केल्याशिवाय हे दोन्ही नेतृत्व स्वस्त बसणारी नाही. जिथे आहेत तिथे 100% काम करायचं. राणेसाहेबांचं वाक्य आहे आम्हाला, तुम्ही ज्या ठिकाणी असाल त्या ठिकाणी प्रामाणिकपणे 100% काम केलं पाहिजे. ही शिकवण आम्हाला राणेसाहेबांनी पहिल्यापासून आम्हाला दिली. आणि आज निलेशजींच्या वाढदिवसाला मोठ्या संख्येने या कुडाळ मालवंती या ठिकाणी जनता या ठिकाणी उपस्थित राहिली आहेत. मी सर्वांना धन्यवाद देतोय. शिमग्याचा उत्सव असताना सुद्धा निलेशजी जे 3 महिन्यामध्ये जे काम केलं आहे त्याला आशीर्वाद देण्यासाठी तुम्ही संध्याकाळी 5 वाजल्यापासून या मैदानावरती उपस्थित राहिला. निलेशजींना आता आनंद वाटेल की मी जे काम करतोय ते अजूनही तळमळीने तुमच्यासाठी मला काम करायला पाहिजे. एक उत्तेजन, उत्साह तुम्ही निलेशजींमध्ये तुम्ही निर्माण केलात असं माझं म्हणणं आहे. मी निलेशजींच्या वाढदिवसाला परमेश्वराला प्रार्थना करीन की निलेशजींना दीर्घ आयुष्य, उत्तम आरोग्य द्यावं. त्यांच्या नेतृत्वाखाली या सिंधुदुर्गातली जी संघटना आहे ती भक्कमपणे शिवरायांनी बांधलेल्या संघटनेप्रमाणे उभी राहावं आणि त्यांना यश यावं एवढं सांगतो आणि माझं प्रास्ताविक थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.